नमस्कार, मनीषाज रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे चिकन लॉलीपॉप। आता लागणारे साहित्य बघूया। लाल मिरची पावडर आहे अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार आहे अर्धा चमचा आहे पण चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, कलर लागणार आहे थोडा आपल्याला, एक अंड घेतले, 3 चमचे सोया सॉस आहे, 2 चमचे लिंबू रस आहे आणि हे आलं लसूण दोन्ही मिक्स पेस्ट आहे, घरी केलेली पेस्ट आहे 1 चमचा, 5 ते 6 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, 3 चमचे मैदा आहे आणि हे 10 पीस लॉलीपॉपचे आहेत। ते स्वच्छ धुवून घेतलेत मी, एकदम स्वच्छ 5-6 पाण्याने, स्वच्छ पाणी दिसत नाही तर असे धुवून घेतलेत। आता आपण ह्याच्यात सगळं मिक्स करायचंय। एक एक करून आपल्याला याच्यात सगळं टाकायचंय। मीठ कमी वापरायचं आपल्याला, सोया सॉस थोडंसं मीठ असतं त्याच्यामुळं मिठाचं प्रमाण, आणि अंडही घेतलं एक आपण इथे, एक अंड इथे, एक अंड लागणार आहे आपल्याला। कलर थोडाच टाकायचा आहे, गरजेप्रमाणे कलर, जास्त कलर झाला तर काळा कलर येईल। आता हे थोडं पहिले मिक्स करून घ्यायचंय। छोटे मोठे लॉलीपॉप असतात त्याप्रमाणे तुम्ही साहित्य वापरा, सगळं कमी जास्त। आता आपण याच्यात अंड टाकणार आहे। आता हे आपल्याला हलवून आपण हे अर्धा तास ठेवून देणार आहे। अर्ध्या तासाने आपण बनवणार आहे। जर तुम्हाला अर्ध्या तासापेक्षा जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीज मध्ये ठेवा, का तर मिठामुळे पाणी सुटलं जास्त की मग तुम्हाला कोटिंग चांगली येणार नाही, ते लक्षात ठेवायचं। आणि तसं तुमच्याकडनं चुकून जास्त वेळ झाला तर कोटिंगला प्रमाण थोडंसं वाढवायचं, कोटिंग आपल्याला लक्षात येते। आपण अर्धा तास ठेवायचंय, फ्रीजच्या बाहेर ठेवणार आहे म्हणून अर्धा तास ठेवणार आहे। फ्रीज मध्ये ठेवलं तर तुम्ही 1 तास 2 तास जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकता। आता आपण हे झाकून ठेवून देणार आहे अर्ध्या तासासाठी। आता अर्धा तास झाले, आपण हे अर्धा तास झाकून ठेवलं होतं। चिकन मध्ये पाणी ठेवायचं नाही धुताना, बिलकुल अजिबात, पूर्ण पाणी नितळून घ्यायचं त्याचं। हे 3 चमचे मैदा आपण सगळं टाकणार आहे याच्यात आणि कॉर्नफ्लॉवर लागल तसं टाकणार आहे, 6 चमचे घेतले। हलक्या हाताने हलवायचं। आता हाताने मिक्स करा तुम्ही, मी हातानेच मिक्स करणार आहे, हाताने चांगलं मिक्स होतं ते। चांगलं एकजीव करून घ्यायचं त्याचा। आता आपल्याला हे वाटतंय ना थोडं दिसतंय तर आपण परत टाकणार आहे याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर। अर्ध्या तासापेक्षा जास्त ठेवायचं तर फ्रीज मध्ये ठेवायचं, मग जास्त त्याला पाणी सुटत नाही। आता आपल्याला 6 चमचे लागलेत, आपण 10 लॉलीपॉप होते आपले, 3 चमचे मैदा आणि 6 चमचे कॉर्नफ्लॉवर। मिक्स झाले। आता एक एक करून आपल्याला तेलामध्ये सोडायचं हे।
तेल तापायला ठेवले मी, थोडंसं तापलं पाहिजे, अजून थोडं थंड आहे. मीडियम केलाय मी गॅस, एकदम मोठा नाही ठेवायचा. तेल तापलेलंच घ्यायचं. तेल तापले आता आपलं. आता आपण मसाला घेत घेत सोडणार आहे. ठीक आहे, असे सोडायचे. एक एक करून आपल्याला जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे हे आधी सांगायला लागतात. लॉलीपॉप लगेच नाहीत भेटत आणि चांगले घ्यायचे तयार करून त्याचे. आता आपल्याला हे मीडियम गॅसवर 3 मिनिटं तर या साईडने भाजून घ्यायचे. थोडंसं जे आपल्याला हे दिसतंय उघडं त्याच्यावरती तेल, गरम तेल टाकायचं, हळूहळू टाकायचं. 3 मिनिटं आपण एकाच साईडने भाजून घेणार आहे कुरकुरीत होण्यासाठी. फक्त गॅस एकदम मिडियम ठेवायचा, म्हणजे बरोबर आतून छान भाजतात ते, करपत नाहीत, काय नाहीत. आता आपण हे पलटी करूया. 3 मिनिटं व्हायला आलेत आपले, चिटकले नाहीत अजिबात. कलर तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. कलर मला जास्त नाही आवडत त्यामुळे कमी टाकलाय. एकदम लाल नाहीत आवडत. अजिबात चिटकले नाहीयेत. आता ह्या साईडने आपण 3 मिनिटं भाजून घेणार आहे. सारखं हलवायची काही गरज नसते याला. कोटिंग व्यवस्थित झाली की तेल बिलकुल ओढत नाही, काय नाही, छान लागतात. मग ह्या बी साईडने आपण 3 मिनिटं जर ठेवणारच आहे मीडियम गॅसवर. गॅसची वाढवायची नाही त्याची जर. 3 मिनिटं झाले. आता आपण थोडा गॅस वाढवलेला आहे. गॅस थोडा वाढवून आता 1-2 मिनिटं त्यांना घ्यायचं तळून. अजून टोटल 7 ते 8 मिनिट लागतात लॉलीपॉप तळण्यासाठी. आता मोठ्या गॅसवरती घेणार आहे आपण. मध्यम केलाय, एकदम मोठा नाही. कडक होण्यासाठी चांगले आपण आता हलवून हलवून भाजून घेणार आहे. अजिबात चिटकले नाहीत हे बघा. दोन मिनिटं आपल्याला असे भाजून घ्यायचे मीडियम गॅसवरती. दोन मिनिटं झालेत. आता आपण गॅस बारीक करणार आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचे. तेल ओढलेलं नाही अजिबात. कोटिंग व्यवस्थित झाली की तेल ओढत नाही, ती काळजी घ्यायची. कमी वाटलं की टाकायचं परत कोटिंगला. हे बघा. आता आपण असे दुसरे वितळून घेऊया. अशा प्रकारे आपले लॉलीपॉप तयार झालेले आहेत. तुम्हाला जर मसाला लॉलीपॉप कसे बनवायचे बघायचं असेल तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अजून नवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.